नमस्कार. रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला फिश हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो, पण काही लोकांना ना सुका बाजार खूप आवडतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुके बोंबील मसाला. तर चला सुरुवात करूया. आपण इथे घेतोय 2 टेबलस्पून तेल. इथे मी घेतले साधारण 7 ते 8 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत. फिश जेव्हा आपण करतो तर तेव्हा लसूण हा खूप ठेचलेला वगैरे खूप छान लागतो फोडणीला, तर आपण तो घालायचा आहे. आणि थोडीशी कोथिंबीर. लसूण थोडासा होऊन द्यायचा आहे, थोडा त्याचा रंग चेंज झाला पाहिजे. थोडासा रंग चेंज झालेला आहे. आता आपण ह्यात घालूया कांदा. इकडे मी घेतले 2 कांदे बारीक चिरलेले आणि 1 टोमॅटो बारीक चिरलेला. त्याच्यावर जाईल 1 टीस्पून आपलं लाल तिखट किंवा तुमच्या साठवणीतला मसाला. मी इकडे साठवणीतला मसाला घेतलाय, मिक्स मसाला 1 टीस्पून. त्यानंतर मीठ चवीप्रमाणे, पण मीठ थोडं कमी घालायचंय कारण सुके बोंबील आहेत, सुक्या मच्छीला ऑलरेडी मीठ असतं. हे मिक्स करायचंय आणि ह्यात आपल्याला आता थोडंसं पाणी घालायचंय. आणि आता कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत, म्हणजे पूर्ण शिजेपर्यंत आपल्याला वाट बघायची. तर 10 मिनिटं तरी लागणार आहेत आपल्याला. आता आपण ह्याच्यावर झाकण देऊया आणि 10 मिनिटं वाट बघायची. बघूया कांदा आणि टोमॅटो शिजलंय का. कांदा आणि टोमॅटो शिजलाय, सगळा मऊ छानपैकी झालेला आहे. आता आपण काय करूया, ह्याच्यामध्ये गॅस आधी कमी करूया. इकडे मी बोंबील घेतले, साधारण 5 ते 6 बोंबील आहेत. त्याचे प्रत्येकी 3 तुकडे केलेले आहेत मी, आणि ते मी पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. ते आपण घालूया आता ह्याच्यात. आता आपण ह्यात घट्ट नारळाचं दूध टाकायचं आहे, साधारण 1 वाटी. आपण ते घालूया. थोडंसं पुन्हा पाणी घालूया त्यात. आणि आता हे 5 मिनिटं तरी झाकण देऊन शिजवायचं आहे, म्हणजे तो बोंबील छानपैकी शिजला जाईल. तर आपण पुन्हा झाकण देऊया. आता आपण ह्यात कोकम घालायचंय. छान ग्रेव्ही झालेली आहे. 4 ते 5 कोकम घालायचे, जरा आंबट तिखट झालं पाहिजे. आणि ह्यात थोडंसं पाणी ॲड करूया. 1 उकळी येऊन द्यायची आणि मग आपण काढून घ्यायचं आहे. आणि ऑलमोस्ट उकळी आलेलीच आहे, कारण ते उकळतच होतं, कारण जास्त उकळलं की ते आंबट होणार. तर आपण आता गॅस बंद करूया आणि आपण ह्या भांड्यात काढून घेऊया. आणि त्याच्यावर आपण कोथिंबीर घालूया. गरमागरम सुके बोंबील मसाला तयार आहे. भाकरीबरोबर छान लागतं, चपातीबरोबर, आणि गरम गरम जर भात असेल तर काय बोलूच नका तुम्ही. तर तुम्ही हे करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्ही काय करायचं आहे, पाहत राहायचं आहे रुचकर मेजवानी. या आठवड्याचे माझी रुचकर मेजवानी कॉन्टेस्टचे इन्ग्रेडियंट्स आहेत: बटाटा, टोमॅटो, तांदूळ, मिरची पावडर आणि आलं लसूण पेस्ट.